एक तर उपस्थित पत्रकार मित्र, मी यापूर्वी अनेक वेळा राज्यातील जो भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि या भ्रष्टाचारामध्ये राज्य अखंड बुडालेलं आहे, अजिबात कुणाचाही धाक या तीनही पक्षाच्या प्रमुखावर त्यांच्या मंत्र्यावर अजिबात धाक राहिलेला नाही, कारण सगळेच भ्रष्टाचारामध्ये लिप्त असल्यामुळे ते कोणीही कोणाविरुद्ध बोलण्यास तयार नाही आणि म्हणूनच नवनवीन घोटाळे या राज्य सरकारचे उघडकीस येत आहेत. नुकताच गृहनिर्माण विभागाच्या विकासकाला जे पंतप्रधान योजनेच्या नावाखाली राबवून येत असलेल्या 400 कोटी रुपये मंजूर केले, मी आज सकाळी CEO माडांच्या संदर्भात बोललो, ते म्हणले की आम्ही 50-50 कोटी रुपये त्यांना देऊ. ही 400 कोटी मंजूर करताना त्या कंत्राटदारांना मला वाटतं की मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडका भाऊ, आता मुख्यमंत्री लाडका कंत्राटदार हे नवीन घोषवाक्य आता राज्यामध्ये सुरू झालं पाहिजे. या चड्डा नावाच्या ट्रान्सफर आपल्या डेव्हलपरला नियमबाह्यपणे हे पैसे देत असताना सगळी टिप्पणी माझ्याकडे आहे. आम्ही आम्हाला RTI मध्ये मागितलेली माहितीच्या अधिकारात सांगतोय की चड्ड्याच्या चड्डीचा एवढा लढा का लागला आणि याची चड्डी सोन्याची करायचा विळा का उचलला गेला हेच कळत नाही. म्हणजे चड्ड्याची चड्डी आता सोन्यासारखी पिवळी करायची, हा चड्डा कोण आहे? हा चड्डा पूर्वी अकाली शिरोमणी अकाली दलांचा पक्षातील नेता होता, त्यानंतर त्यांनी दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाचा दिल्ली कॉर्पोरेटरमध्ये हा कॉर्पोरेटर होता, काही काळ तो आपमध्ये सुद्धा होता. हा 15 दिवस CBIच्या कस्टडीमध्ये होता हा चड्डा डेव्हलपर, हा 6 महिने जेलात होता. यांनी केलेले भ्रष्टाचार जे आहेत किंवा लोकांची फसवणूक आहे दिल्लीमध्ये, त्यामुळं याच्यावर गंभीर आरोप होते आणि विद्यमान सरकारनी केंद्रीय सरकारनी त्याच्या विरुद्ध ही कारवाई केलेली होती. तरी पण पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली हा डेव्हलपरला जर उद्या 400 कोटी दिले तर हा पळून जाईल नाही कशावर, कारण 127 कोटी रुपये अद्याप आत्तापर्यंत देऊनही यांनी एकही सदनिका आत्तापर्यंत हस्तांतर करून दिली नाही. निम्म्यापेक्षा अधिक सदनिका आता स्प्लिंट लेवलला आहे, 20% सदनिकांचा स्लॅब झालेला आहे, फिनिशिंग नाही. विहित कालावधीमध्ये त्यांनी हे काम पूर्ण करायचं होता, हा PPA अंतर्गत प्रोजेक्ट मंजूर होता, 40, 40 आणि 20, सेंट्रल गव्हर्नमेंट 40, सेंट्रल राज्य सरकार 40 आणि डेव्हलपर 20 असा PPA अंतर्गत प्रकल्प मंजूर झाल्यानंतर सुरुवातीला डेव्हलपरनी 20% तिथे खर्च करणे अपेक्षित होते आणि त्याला मोबिलायझेशन ॲडव्हान्स म्हणून किंवा ॲडव्हान्स म्हणून 127 कोटी रुपये राज्य सरकारने स्वतः दिले. आज व्हॅल्युएशन काढल्यानंतर त्या पूर्ण योजनेचा डेव्हलपरनी स्वतःच्या खिशातून 1 रुपयाही लावल्याचं होत नाही व्हॅल्युएशन काढल्यानंतर. जर त्या सगळ्या प्रोजेक्टचं व्हॅल्युएशन काढाल तर त्यामध्ये सरकारच्याच मर्जीच्या भरोश्यावर आत्तापर्यंत त्यांनी काम केले, कारण ते 127 कोटी रुपये दिले. हा डेव्हलपर पात्र नसताना हा चड्डा नावाचा महाराष्ट्रात खड्डा खोदायसाठी आला आणि त्याला मुख्यमंत्री कार्यालय आणि मुख्यमंत्री त्याला बळी पडत आहे. हा टोपीबाज टोपी लावून जाईल महाराष्ट्राला, कदाचित 400 कोटी रुपये घेऊन परदेशात पडून जाईल जे बाकीचे पडाले तसे,
कारण हा याचा रेकॉर्ड जो आहे, याची बॅक हिस्ट्री जी आहे, हा पूर्णतः आम्ही म्हणत नाही, केंद्रीय सरकारनी, मोदी सरकारनी केलेल्या कारवाईचा पुरावा मी देतो आहे. म्हणून मला दोनही उपमुख्यमंत्र्यांना माझा प्रश्न आहे की तुम्ही ही जी काही 400 कोटी देण्याची मान्यता दिली त्याला तुमचा पाठिंबा आहे का? तुम्ही त्या संदर्भात खुलासा केला पाहिजे, तुमची त्याला मान्यता आहे का? आणि जो अपात्र बिल्डर आहे, याला कुठलाही अनुभव नाही, अशांना तुम्ही साधारणतः 8,000 कोटीचं काम देत आहे. हे कशासाठी हा त्रास? एकीकडे राज्यामध्ये कंत्राटदारांचे बिल मिळत नाही म्हणून त्यांनी आंदोलन सुरू केले. एका जिल्ह्यामध्ये 600-700-700 कोटी रुपये थकित आहेत, खड्डे रस्त्यावर पडले तरी बुजवायला आता टेंडर घ्यायला कंत्राटदार तयार नाही, त्यातून लोकांचा जीव जात आहे. हा मोठा भ्रष्टाचाराचा एक महाराष्ट्रामध्ये मोठा उदाहरण आहे असं मी मानतो. पैसे मिळवण्याच्या स्पर्धेमध्ये आपण कुठेही कमी पडता कामा नये, वाटेल ते करू. खालून आलेली जे टिप्पणी सांगते ती सर्व सांगते की योग्य होणार नाही. मग तुम्ही एका डेव्हलपरला जर हे पैसे देत असाल तर मग इतर डेव्हलपरला सुद्धा मागितल्यावर तुम्ही देणार का? आणि तुमच्या पाशी पैसे आहेत का? हे कुणाच्या इशाऱ्यावर ही फाईल मंजूर केली आणि त्यांना पैसे दिले याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे, CM ऑफिसने दिलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे, दोनही उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलं पाहिजे. चड्डासाठी महाराष्ट्रात खड्डा खोदण्याचं पाप करू नका आणि दिलेली टिप्पणी तत्काळ रद्द करा. हे भ्रष्टाचाराला सजग आणि सबळ पुरावा यापेक्षा दुसरा असू शकत नाही. आणि म्हणून हे महायुतीचं जे सरकार आहे यामध्ये थोडी तरी पाहिजेत. खुद्द गृहनिर्माण विभागाने याला विरोध केला हो त्याच्या टिप्पणीमध्ये, तरी देऊन टाका 400. मला वाटतं कमिशन खोरी आणि टेंडरबाजीमध्ये लिप्त झालेल्या सरकारला कोणाचाही धाक राहिला नाही, त्यामुळं राज्याला ओरबडून खाण्याची ही मानसिकता यांची मला आता दिसून येत आहे. पूजा खेडकर वरून दुसरा विषय, पूजा खेडकर वरून जे UPSC पितळ उघडं पडलं, खर तर भारत आपला तरुणाईचा देश आहे आणि तरुणांना या राज्यामध्ये या युवकांचा देश म्हणून जे आपण म्हणतो, आणि सगळ्या देशात 28 वर्ष तरुणांच्या संख्या ही देशामध्ये जगातील सगळ्या देशांमध्ये जास्त आहे. खरं तर निपक्ष आणि पारदर्शक परीक्षा म्हणून UPSC बघितल्या जायच्या, कारण काल परवा मनीष सोनीने जो राजीनामा दिला हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर दिलं, त्याचा 4 वर्षाचा कालावधी शिल्लक असताना राजीनामा का दिला? तर यापूर्वीचे जे अध्यक्ष होते जे भ्रष्टाचाराने बरबडले होते त्यांचं नाव जोशी, हे जोशी बुवा व्यापम घोटाळ्यामध्ये अडकलेले होते मध्य प्रदेशमध्ये. हे जोशी बुवा यापूर्वी नीटच्या एक्झाममध्ये जे काही प्रकरण झालं त्यामध्ये सुद्धा हे जोशी बुवा आहेत. आणि या जोशी बुवावर इतके गंभीर आरोप आहेत की तुम्ही कल्पना करू शकत नाही. हाय म्हणजे आपल्याला लक्षात आणून देतो की NTA ने नमूद केले की
1563 उमेदवारांना ग्रेस गुण देण्यात आले. कोणाच्या काळात? जोशींच्या काळात. आणि अशा उमेदवारांचे सुधारित गुण जे काही झालेत ते फार मोठ्या प्रमाणात बदल झाला. परीक्षेच्या माहिती पत्रकात ग्रेस मार्क फॉर्म्युलेशनमध्ये आणि सवलतीच्या गुणांचं वाटप तिच्याबद्दल कुठलीही सूचना न दिल्याची विद्यार्थ्यांनी चिंता व्यक्त केली होती. आणि हेच जोशी महाराज म्हणजे NTA म्हणजे नीटच्या एक्झामचे NTA ने जे नीट एक्झाम UGसाठी घेतं 2024-22 पर्यंत हे होते. एक भ्रष्टाचारामध्ये किंवा गैरप्रकारामध्ये अडकलेल्या या व्यक्तीला व्यापम मधून काढून नीटमध्ये टाकलं म्हणजे NTA मध्ये टाकलं, तिथून काढून UPSC मध्ये टाकलं. आणि महाराष्ट्र देशातील तरुणांचा गळा घोटल्याचं पाप त्या काळात झाला. ज्यांच्यावर अनेक घोटाळ्यांचे गंभीर आरोप आहेत त्याला प्रमोशन देण्याची स्पर्धा लागली. ज्यांच्यावर राजकारणी लोकांवर भ्रष्टाचाराचे अधिक आरोप आहेत त्याला सर्वोच्च पद देण्याचं जसं काही चाललं आहे राज्यात विचार, त्याच पद्धतीनं प्रशासनातील अधिकाधिक भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्तीला सर्वोच्च स्थान देण्याची स्पर्धा सुरू झाली. खरं तर UPSC ही स्वायत्त संस्था आहे. हजारो लाखो परीक्षेला बसणारे 10-12 वर्ष मेहनत करणाऱ्या तरुणांचे आशास्थान आणि त्यांचं भविष्यासाठी कठोर परिश्रम करणारी संस्था. परंतु अलीकडे यात सुद्धा घोटाळे होणं हे अत्यंत चिंताजनक आहे असं मी मानतो. आणि म्हणून हे जे डॉक्टर प्राध्यापक प्रदीप कुमार जोशी आहेत तिथून या घोटाळ्याला सुरुवात झाली, त्यांच्याच काळात झालेले घोटाळे आहेत हे लक्षात ज्या वेळेस मनोज सैनींच्या आलं त्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला. या सर्व प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी होणे अपेक्षित आहे. कारण महाराष्ट्रातील लाखो तरुणांना याचा फटका बसलेला आहे. हे भ्रष्टाचाराचे जाळे जे देशामध्ये आणि राज्यामध्ये विणलं जात आहे त्याला खरं तर नोकरशहाला मध्यस्थ करून त्याच्या मध्यस्थीने या घोटाळ्यांमध्ये पूर्णतः हे सरकार बरबडलेलं आहे. जे 15 ते 22 खरं म्हणजे 5 वर्षाचा कालावधी असतो, कारण 2009 व्यापन झाला त्यानंतर NTA मध्ये त्यांची नियुक्ती झाली नीटच्या एक्झामसाठी. आणि या 15 ते 22 म्हणजे जवळपास 7 वर्ष त्यांना त्या अध्यक्षपदावर ठेवलं. एवढ्या गंभीर आरोप असलेल्या व्यक्तींना या जोशीला खरं म्हणजे त्यांच्यावर अनेक आरोप होते. ते वैद्यकीय अधिकारी पेपर लीक प्रकरणात सुद्धा त्यांचं नाव आलं होतं आणि त्या आरोपाचा सामना करावा लागल्याने ते फार काही काळ त्या ठिकाणी राहू शकले नाही. आता नीटचा घोटाळा पुढे आला, 25 लाख नीट इच्छुकांना त्याचा फटका बसला आहे. हे सर्व जे काही आहे सरकारचा फार पारदर्शीपणा आहे, हे इमानदार सरकार आहे. या सरकारला भ्रष्टाचार अजिबात खपवून घेतला जात नाही. केवळ शरद पवार साहेबच जो आरोप केला गेला गृहमंत्र्यांच्याकडून, सगळे भ्रष्टाचारी आपल्या जाळ्यात अडकवून पक्षातला सोबत घ्यायचे, पक्षात घ्यायचे आणि बोट मात्र दुसऱ्याकडे दाखवायचा. आणि हजारो करोडो लाखो करोडो कोटीचा भ्रष्टाचार करायचा हे आता या सरकारची एकूण मला वाटतं की प्रबळ इच्छाशक्तीचा हा नमुना आहे. यामध्ये आज ही सर्व चौकशी व्हावी अशी मागणी या निमित्तानं आम्ही करतो आहोत. मला मी आजच दोनही जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो, काल पण बोललो, पुरानं थैमान घातलेलं आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस आणि आजही पाण्याची पातळी गोसीखुर्दच्या धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे
हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. आता माझ्या माहितीप्रमाणे दोनही जिल्ह्यात साधारणतः 2000 घरांची पडझड झाली आणि दोन्ही जिल्हे म्हणून 300 घरं पूर्णतः पडली. रोवणं केलेली, रोपण लावलेली शेती, भात शेती, अनेक ठिकाणी तलाव फुटल्यामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करा म्हणून सांगितलं आहे आणि सरकारलाही आम्ही सांगतो आहे त्या त्या पालकमंत्र्यांनी तातडीनं पंचनामे करावेत, कारण आत्ता पाण्याची पातळी खूप प्रचंड वाढते आहे. सर्व रस्ते बंद झालेले आहेत. एक गाव आहे, ते गाव वडसा तालुक्यातील, आरमोरी तालुक्यातील, त्यांची मनधरणी सुरू आहे, कारण त्यांचं पुनर्वसन झालं नाही आणि त्यामुळं ते गाव सोडायला तयार नाही. त्या गावाला चारही बाजूनं पाण्याने वेढलं. प्रशासन त्या गावाची समजूत काढते आहे. मुळात हे जे संकट आलं आहे, सरकारने तातडीनं या लोकांना मदत करण्याची तयारी दर्शवली पाहिजेत, पंचनामे झाले पाहिजेत आणि उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना, ज्यांचं पूर्णतः पीक गेलेलं आहे, आता खरीपाचं पीक होऊ शकणार नाही, कारण रोवण झाली आहे, त्यामुळे रोवणं झाल्या असल्यामुळे नव्यानं काही रोप टाकता येत नाही, पळे टाकता येत नाही, त्यामुळे चिंताग्रस्त शेतकरी सरकारच्या निर्णयाकडे निश्चित लक्ष ठेवून बसलेला आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झाला त्याची आकडेवारी सांगण्याची मला वाटतं गरज नाही, की ती पण आहे आपल्याकडे. साधारणतः या मागच्या 391 मिलीमीटर पावसाची नोंद चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये मागच्या 5 दिवसांमध्ये 6 दिवसांमध्ये झालेली आहे. म्हणजे प्रचंड, अजून अद्याप पाऊस थांबला नाही, पाऊस पुन्हा सुरू आहे. त्यामुळे अनेक लोकांचा जीव पण गेला आहे. आमच्या सावली तालुक्यातील मौजा उसेगाव येथील श्रीमती सुमित्राबाई बालाजी कुधे यांच्या अंगावर भिंत पडल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. अंगावर वीज पडून लालाजी कवडू झरकर राहणार कवटी हे गंभीर जखमी झाले आणि यामुळं प्रचंड नुकसान झालं. आता माझ्याकडे ब्रह्मपुरीची माहिती आली, शेतात पाणी साचून वाहून गेल्यामुळं साधारणतः 310 हेक्टर प्रायमरी अंदाज आहे, याचं नुकसान झालं. होमुरण्यामध्ये 2130 हेक्टर जमिनीचं आता नुकसान झालं. तिथे 2850 शेतकरी यामुळं बाधित झाले एका पोमुर्णा तालुक्यामध्ये. आणि ब्रह्मपुरी तालुक्यामध्ये 585 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी गोठे पडलेत, गोठे पडून जनावरं जखमी झाली, ही परिस्थिती आहे. आत्ता माझ्याकडे बार्टी फेलोशिपचे विद्यार्थी इथे येऊन बसलेले आहेत. सरकारला काय कुबुद्धी आहे की सुबुद्धी आहे अशी म्हणायची पाळी आली. जिथे कमिशन मिळत नाही तिथे सरकार उदासीन आणि जिथे कमिशन मिळते एक पाऊल पुढे, हा नवीन नारा. कमिशनसाठी एक पाऊल पुढे. महाराष्ट्र खड्ड्यात गेला तरी चालेल, पण कमिशनसाठी आम्ही आमचं पाऊल पुढे जात राहील. आणि विद्यार्थ्यांसाठी मात्र हे एक पाऊल मागे का टाकतात, कारण बार्टीमध्ये असेल, महाज्योतीमध्ये असेल, सारथीमध्ये असतील, जे विद्यार्थी पात्र झालेत पी एच डीसाठी, फेलोशिपसाठी, त्या पी एच डीसाठीच्या विद्यार्थ्यांना एवढं मोठं आंदोलन केलं आहे, पुणा ते मुंबई पायी आलेत ती सगळी विद्यार्थी. आणि केवळ प्रत्येक ठिकाणी 200 कोटा फेलोशिपचा त्यांनी तयार केला. मी राज्याचा मंत्री असताना बहुजन कल्याण खात्याचा, माझ्या महाज्योतीमध्ये मी 1185 विद्यार्थ्यांना फेलोशिप मंजूर केली होती. पण आज
बिल्डरला तिजोरी खुली आहे, लुटलं जात आहे, मात्र मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक घेऊन सुद्धा ही शिष्यवृत्ती दिली जात म्हणजे कारण शिष्यवृत्तीमधून मी सांगितल्याप्रमाणे ना टक्केवारी मिळते ना कमिशन मिळते. त्यासाठी या विद्यार्थ्यावर अन्याय होतो आहे, सरकारनं याची दखल घ्यावी आणि जे काही परीक्षा पात्र झाले त्याला त्या सर्व विद्यार्थ्यांना बार्टी असू दे, तारटी असू दे किंवा सारथी आहे, महाज्योती आहे, या सगळ्या संस्थांमध्ये या विद्यार्थ्यांची संख्या वाढवून त्यांना PhD साठी फेलोशिप आपले शिष्यवृत्ती द्यावी. कारण हे जे काही संस्थेत विद्यार्थी आहेत एकतर ते नव्यानं वाढवत नाही आणि दुसरीकडे मात्र विद्यार्थ्यांना 2 वर्षापासून ही शिष्यवृत्ती नाही आहे. हा गंभीर विषय. फेलोशिपच्या विद्यार्थ्यांना 2 वर्षापासून त्यांनी आंदोलन केले, कोणी दखल घ्यायला खाली नाही. कारण या सामाजिक न्याय विभागामध्ये मुख्यमंत्री त्याचे मंत्री आहे आणि खाली मात्र इतका प्रचंड भ्रष्टाचार चालला आहे. कारण मुख्यमंत्र्यांना या खात्याकडे वेळ द्यायला लक्ष द्यायला वेळच नाही, त्यामुळं सुसाट भ्रष्टाचाराला वाव त्या ठिकाणी अधिकारी प्रशासन मिळून करतायत त्याचाच भाग म्हणून 2 वर्षापासून. कारण 2023-24 11,800 कोटीचा बजेट असलेल्या सामाजिक न्यायमधून फक्त आणि फक्त 4,200 कोटी रुपये खर्च करू शकले हे मी रेकॉर्डवर आणलेलं आहे. BDSवर जे आपला निधी उपलब्ध करून दिला आहे ते सगळं त्यामध्ये उपलब्ध आहे. किती अनास्थ आहे मागासवर्गीयांसाठी आणि दुसरीकडे मात्र खाजगी विद्यापीठातील बिल आणून SC ST OBCचं आरक्षण संपवून टाकायचं आहे. तर हे राज्य मागासवर्गीयांसाठी आहे का, हे राज्य चालवत आहेत आदिवासीसाठी चालवत आहेत का, OBCसाठी बहुजनांसाठी हे सरकार चालतं का, किंवा धनदांडग्या आणि बिल्डरसाठी हे सरकार चालवत आहेत, कंत्राटदारासाठी हे सरकार चालवत आहेत का, हा खरं प्रश्न सरकारला आहे. धडा घ्या, नाहीतर रस्त्यात खड्ड्यांचे प्रमाण वाढले, तुम्हाला लोक त्याच खड्ड्यात टाकून बुजवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कितीही दम दिलात ठोकून काढा म्हणून, तरी जनता तुम्हाला ठोकून काढेल या स्थितीमध्ये जनता आलेली आहे आणि त्याची वाट पाहत आहे, मूठ आवडून वाट पाहत आहे की येऊ दे घोषणा निवडणुकीची होऊ दे आणि मतदानासाठी येऊ दे, त्याच खड्ड्यात टाकून तुम्हाला वरून माती टाकल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही, हेही लक्षात घेऊन काम करावं अशी त्यांना माझी विनंती आहे. धन्यवाद. पुणे आणि नगर जिल्ह्यामध्ये बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी 8.5 लाख सौर पंप लावण्याचा आणि कारभारींना रात्री बाहेर जाता कामा नये म्हणून घरी ठेवण्याचा असा एक निश्चय पुन्हा सरकारने एक आश्वासन दिलं आहे की लाडली बहिणींच्या अंतर्गत आता सौर ऊर्जा लावून कारभारीला घरी ठेवण्याचं आश्वासन आता मात्र सरकार देत आहे. नाही, आता 3 महिने आश्वासनाच्या पलीकडे यांच्यापाशी द्यायला काही नाही, पोट भरत नाही आहे, लोक उपाशी मरू देत, आश्वासनाच्या आशेवर जगवायचं काम 2 महिने. कारण सत्ता हातातून जाते आहे त्यामुळं इतके अस्वस्थ झाले की बेछूट आरोप करत आहे आणि योजनांचा तर असा सपाटा लावला आहे म्हणजे मला कळत नाही की या योजनामधून त्यांना वाटतंय की आम्ही सरकार आणू, सरकार आम्ही निवडणुका जिंकू, त्याचा तो एक भाग आहे. हे जे आश्वासन आहे हे आश्वासन राहील. बिबट्याचा बंदोबस्त केला पाहिजेत कारण दररोज शेतकऱ्यावर हमले होत आहेत. आता साप तर काही वनविभागाच्या ह्याच्यात येत नाही पण बिबट्या येतो ना, त्यांच्या साप चावला तर वनविभागाला मदत करता येत नाही, हात वर केलेत वनमंत्र्यांनी, आता बिबट्यावर हात काय वर करत नाही करा, कारण ते जंगलात नाही आहे, ते उसाच्या मळ्यात आहेत बिबटे, त्यामुळे माझ्या जंगलाशी संबंधित आहे हा बिबट्याला वाता, आपण बिबटा समजू नका त्याला बिल्ली समजा, कारण तो उसाच्या मळ्यात राहतो, त्यामुळे त्यांना मदत करायची मानसिकता ठेवायची नाही असाही निर्णय काढून टाका. म्हणजे खोटं बोलून फसवण्याचं जे काही नवनवीन उद्योग आहे
त्यातला हा सौर ऊर्जेचा विषय आहे असं मी मानतो. जे सरकारी एम्प्लॉई आहे त्याचा संघाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकतो. जी बंदी आधी आणली जाते, 1966 ला काँग्रेसने आणली होती ती उठवली. नाही नाही, ते सगळं उठवतील. त्यांना नशीब की फुलपॅन्टवर आले, नाहीतर या सगळ्या कर्मचाऱ्यांना हाफ पॅन्टवर आणले असते. त्यामुळं मला असंही म्हणायचं आहे की तुम्ही तो जो आदेश काढला सरकारी कर्मचाऱ्यांना सहभागी होत आहे संघाच्या ह्याच्यात, त्याबरोबर दुसराही आदेश काढा की ते अधिकारी सर्व हाफ पॅन्टमध्येच येतील असा आदेश त्यांनी काढावा आणि आपल्या लाईनीमध्ये उभं करावं. एक या गोष्ट यामध्ये एक गोष्ट पाहायला मिळतात की जे कंत्राट तत्वावर जे अधिकारी किंवा जे लोक भरतात सरकारमध्ये, आता या माध्यमातून हे सरळ झाले की आता आर एस एसचे जे लोक आहेत ते कंत्राटाच्या माध्यमातून आता सरकारमध्ये सरळ एंट्री करण्याचा हाही एक त्यामध्ये 2014 पासून यामध्ये वाढ झाली. भ्रष्टाचार बोकाळला, ज्या संस्था आहेत त्या सर्रास बेरोजगारांना कडून पैसे मागत आहेत. पद पाहून 10-10, 15-15 लाख रुपयाची मागणी होते आहे, याची चौकशी उच्चस्तरीय होण्याची आवश्यकता आहे. ज्या 9 कंपन्यांनाही कंत्राट दिलं होतं जवळपास 1 लाख पदं भरायचा, त्यांना स्थगिती दिली होती, हळूहळू त्यांना काम देणं सुरू झालं आहे. त्यातील जवळपास 4 कंपन्यांना आता पूर्ववत काम दिल्याची माहिती आमच्याकडे आहे. आणि ही सर्व रिक्रुटमेंट तुम्ही एक आदेश सरकारने काढावा, जो आर एस एसच्या शाखेत जाईल तो त्यासाठी पात्र राहील, हा काढलं तर त्यांची मेहरबानी होईल आणि राज्य सुरळीत चालू शकतो. म्हणजे कुठल्या मानसिकतेमध्ये आम्ही काम करतो आहोत असा विचार अजिबात होत नाही. हे दुर्दैव या राज्याचा आहे आणि देशाचा. सर, उच्च न्यायालयात महाराष्ट्र सरकारकडून जे एक प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आलं त्यात म्हटलं की हाताने महिला साफ करण्याचं काम आम्ही बंद केलेलं, पण याच प्रतिज्ञापत्रानंतर आणखी एक प्रतिज्ञापत्र 51 नोडल ऑफिसरने दिलं, त्याच्यात त्यांनी 8 कोटी 10 लाख रुपये आम्ही पुनर्वसन मदतीसाठी दिलेले. एकीकडे सरकार म्हणते की हाताने महिला साफ करणं बंद झालेलं, दुसरीकडे 81 सफाई कामगारांचा मृत्यू झालेला आहे. कसं बघतात यातले उच्च न्यायालयात संपूर्ण प्रकरण सुरू? नाही, मला मी आता सगळी माहिती घेऊन एवढंच सांगेल की हाताने घाण साफ करणारे जे काही आमचा समाज होता त्या समाजासाठी ती योजना होती, पण ते जर सर्व बंद झालं आहे, जी आर काढला आहे, तर मग हे पैसे कशासाठी, निधी कशासाठी, हा खरा प्रश्न येतो. म्हणजे एकीकडे सांगायचं की हे बंद करायचा आदेश करायचा, म्हणजे ते दारूबंदी आणि उत्पादन शुल्क असा जो विभागाचा अर्थ आहे तसाच अर्थ याचा लावला झाला पाहिजे. एकीकडे काय म्हणायचं, दारूबंदी, अरे ते खाता तरी बदला, त्याचं नाव तरी बदला. आणि दुसरीकडे म्हणायचं उत्पादन शुल्क, म्हणजे दारूतूनच उत्पादन घ्यायचं आणि दारूबंदीच्या हे करायचं. तसंच तो प्रकार आहे, एकीकडे बंदी आहे म्हणून आणि जी आर काढायचा कुठलेच राहिलं नाही आणि मग मदतीसाठी ते पैसे द्यायचे. यातून सत्य काय आहे ते लोकांच्या पुढे कोर्ट आणि माननीय सर्वोच्च न्यायालय. नाही, कोर्टामध्ये काय म्हटलंय तुम्ही, कोर्टात सर्वोच्च न्यायालय नाही, असं आहे त्यांच्याकडे नाही तर मग कोणाकडे. महाराष्ट्रामध्ये लाखो मोर्चे निघाले, दिल्लीमध्ये 5-25 लाख लोकांनी मोर्चा काढला, कुठल्याही चॅनलवरती आले या जुन्या पेन्शनसाठी, देशभरातील लोक जमा झाले होते. आणि हे सत्य असताना खोटी माहिती पुरवणं हा आता यांचा धंदा झालेला आहे. कुणी मरू देत काय म्हणत, कुणी वंदा कोणी निंदा, देश खड्ड्यात टाकणं हाच आमचा धंदा, हा नवीन नारा त्यांनी दिला पाहिजे. काँग्रेस पक्षांची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आमदारांवर कारवाई करू असं बोललं गेलं, परंतु आता माहिती अशी मिळते की विधान सभेच्या निवडणूकपर्यंत त्या आमदारांचं निलंबन किंवा आकारपट्टी होणार नाही, त्यांना फक्त तिकीट देणार नाही, हीच कारवाई असते. दोन गोष्टी लक्षात घेतले पाहिजे की कारवाई करायची म्हणजे ती कारवाई कशी असावी हे हायकमांडने ठरवलं आहे, त्यांच्यावर कारवाई होणार आहे. आता ती कारवाई असं आहे की जाहीर करण्यापेक्षा ते असं म्हणतात की
शिकार को तभी करना है जो रेंज में आता है, हवा में बंदूक झाड़ के कोई फायदा नहीं होगा, तो रेंज में आने दो, बराबर उसका बंदोबस्त हो जाएगा। अभी रेंज में आए, समय थोड़ा कम है, समय ज़्यादा समय की बात नहीं है, ते होना कारवाई होणार कारण हायकमांडनी ठरवलं आहे। ते आज आम्ही हायकमांडकडे विषय दिला आहे, तो विषय दिल्लीचा दरबारी आहे, त्यांनी तो निर्णय जाहीर केलेला आहे, म्हणजे आमच्या मीटिंगमध्ये जाहीर केला आहे, तुमच्यापुढे नाही, आणि सांगितलं तुमच्यापुढे की आम्ही कारवाई केली आहे। ती कारवाईचं स्वरूप काय असेल ते हायकमांड सांगू शकतो। मी नाही म्हटलं, वेणुगोपालजी म्हणा, तुम्ही सांगा आम्हाला काय करायचं ना। आम्ही काय, आमचा प्रस्ताव आम्ही हायकमांडकडे दिला आहे, प्रदेशनी चेन्नीथाला साहेबांनी दिलेला आहे प्रभारीच्या माध्यमातून। आमदारांचं म्हणणं असं आहे की एकमेकांकडे संशयाने पाहिजे जाते, ते एका पक्षाने नाही, हे कोणाकडे संशयानं पाहायची गरज नाही, जो संशयाच्या भोवऱ्यात आहे तो स्वतःच गिल्टी आहे, त्यामुळं कोणी काही आरोप करू देत तर तथ्य नाही। काही नाव आमच्या कैलासचा घेतला होता, त्याच्यात ते प्रामाणिक आहेत पक्षाशी, त्याचा कुठलाही संबंध नाही। काही जणांनी नाव आमच्या शिरीष भाऊंचं घेतलं होतं, ते पक्षाशी इमानदार आहे, ते पक्षाशी बेमानी नाही तुम्ही केली, ते बरोबर त्यांनी पक्षाला मदत केली। तर कोणाकोणाचं नाव घेतलं असेल तर सांगा, त्याच्या संदर्भातला आम्ही खुलासा करून टाकू। नाही, हे त्यातले दोन नाहीत, नाही सात मधले पण दोन नाहीत, त्यामुळे उगीच कोणाचं तरी नाव घेऊन बदनाम करण्याचा अर्थ नाही। काही लोक तर पूर्वीच जुळलेले आहेत, ते त्यांच्या त्यांच्या नेते गेल्यानंतर ते तिथे जुळलेले आहेत, आणि त्यामुळं आपण आम्ही ते गृहीतच धरले नव्हते आमच्या बरोबर असतील, हे सुरुवातीपासून आम्ही गृहीत धरले नसते, कारण गेल्या 7-8 महिन्यापासून किंवा 10 महिन्यापासून ते कुणाबरोबर आहे, लोकसभेच्या पूर्वीपासून आहे, आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्यांना भीती वाटत असेल म्हणून काही गोष्टी त्या बोलत असतील, पण चोरी थोडीच लपवणार, जो चूक केला आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे, हे आम्ही स्ट्रिक्टली हायकमांडला सांगितलं आहे आणि हायकमांडने आम्हाला विश्वास दिला आहे की उनके ऊपर कारवाई होगी। थँक्यू। लास्ट लोगों को मालूम है जितने चोर है किस मशीन में डालकर उसको शुद्ध किया गया है। महाराष्ट्र के जितने भी करप्शन के चार्जेस थे वो सब नेता किसके साथ है, और एक देश के नेता कहते हैं, पंतप्रधान जी कहते हैं कि 4 दिन पहले कहते हैं और 5वें दिन में उसका प्रवेश हो जाता है, तो जनता इतना भोला मत समझिए, जनता को इतना इनोसेंट मत समझिए, वो सब समझती है, सब जानती है, और इसीलिए तो आप कितना भी गलत आरोप लगाओगे तो उसको जनता का माइंड आप चेंज नहीं कर सकते। ये झूठ फेक नैरेटिव है, ये सेट नहीं हो सकता, सच्चाई लोगों के पास में है। रोज लोग व्हाट्सएप पे करोड़ों लोग महाराष्ट्र के देखते हैं कि कौन भ्रष्टाचार कर रहा है, किस तरह से महाराष्ट्र को चलाया जा रहा है, और पवार साहब के ऊपर आरोप करना और जिनके ऊपर आरोप था 70,000 करोड़ का उनको साथ में लेना, यही नीतिमत्ता, नैतिकता, सच्चाई, ईमानदारी ये दर्शाती है। इसलिए इस बारे में लोगों को गुमराह कितना भी करने की कोशिश की जाएगी वो गुमराह नहीं होंगे और लोग इसको एक्सेप्ट नहीं करेंगे। एक दूसरा सामना है कि अजित पवार कल अपने पदाधिकारियों के बैठक में कहते हैं कि हम लोकसभा और विधानसभा भले साथ में लड़ रहे हैं महायुति में, लेकिन हम जितने भी स्थानीय निकाय के चुनाव है महानगर पालिका अकेले के दम पे लड़ेंगे। क्या ये पिंपरी चिंचवड़ में जिस तरीके से इनकमिंग हुआ शरद पवार में, उसके भय का नतीजा दादा भी से बोलने लग रहे हैं? नहीं, देखिए भाजपा के भारतीय जनता RSS के इसमें मुखपत्र है, उसमें तो स्पष्ट लिखा गया है कि राष्ट्रवादी के अजीत दादा को लेने के बाद उनके वोट हमको नहीं मिले, उससे हमको ज़्यादा नुकसान मिला हुआ है। अब इसे यही पता चलता है कि उसमें आपस में कितना वो विचार कोई पार्टी या भारतीय जनता पक्ष को नहीं पूछते हुए नहीं रखा गया है, यही दिख रहा है कि तीनों पक्ष में, तीनों पार्टी में जो आज चल रहा है शीत युद्ध चल रहा है, और वो शीत युद्ध जो संघर्ष है वो केवल हिस्सेदारी को लेकर है,
तो इसीलिए यह पटने वाला नहीं है। अब जिनको महाराष्ट्र का मुखिया बनाना चाहते तो उनके दिमाग में तो यह दर्द है। अब वो भी हतबल है कि जान दो मैं क्यों दुश्मनी लूं, हमारा नागपुर वाला चाहता है कि खाने दो जितना खाना है। पहले वो रोकने की कोशिश करते थे, अब खाने के लिए प्रोत्साहन दे रहे। चलो थैंक यू। इसके अलावा आपने जो खास ये जो आपने आरोप लगाए थे कॉन्ट्रैक्टर को लेकर, इसके बारे में थोड़ा? नहीं देखिए, 400 करोड़ रुपए जो एडवांस देने की बात की है डेवलपर को गृह निर्माण में, जो प्रधान आवास योजना है, ये पूर्णतः गृह निर्माण विभाग ने इसको नकारा था, फिर भी सीएम ने इनको 400 करोड़ रुपए देने का मंजूरी दिया। ये चड्डा नाम का आदमी है, ये दिल्ली का है, ये उसको कोई डेवलपर का हाउसिंग का खड़े करने का कोई उसको अनुभव नहीं है, एक्सपीरियंस नहीं है। इस स्थिति में उसको ये काम देना, 127 करोड़ रुपए दिया गया, ये PPMA प्रोजेक्ट है 40-40-20। अब उस प्रोजेक्ट को लेने के लिए उन्होंने पहले इनिशियल अपना इन्वेस्टमेंट देखना चाहिए। वो उसको भी सरकार ने 127 करोड़ रुपए देने के बाद भी जो प्रोग्रेस होना चाहिए वो दिखाने, इसका मतलब यही है कि डेवलपर ने एक रुपया भी अपना जेब से लगाया नहीं। और ऐसे स्थिति में वो 400 करोड़ मांगता है और सीएम ऑफिस सीएम हो उस सीएम उसको अपना जी शिंदे उनको परमिशन देते हैं, तो यही एक एग्जाम्पल करप्शन का बड़ा एग्जाम्पल है। अब ये परसेंटेज में और टेंडर में लटकी हुई सरकार चाहे किसानों को देते वक्त इनके हाथ अकड़ते हैं, और इन्होंने जो योजनाएं लाई, लाड़की बहन लाड़का भाई, अब लाड़का कॉन्ट्रैक्टर कंत्राटदार, ये तीसरी योजना ये जल्दी लाएंगे ऐसा मुझे विश्वास लगता है। इस प्रकरण की पूरी जांच हो और ये रोका जाए, ये बहुत बड़ा भ्रष्टाचार है, इसीलिए हमने पूरी माहिती भी मांगे और अब सरकार को मुख्यमंत्री को लेटर भी लिखने वाले हैं। पवार साहेबांना पवार साहेब तर परवा DPTC मीटिंगला गेले होते। पवारांचं विजन जे आहे ते विकासाचं आहे, ते डेव्हलपमेंटचं आहे। महाराष्ट्र उभा झाला आहे त्यामध्ये मोठा एक वाटा शरद पवार साहेबांचा आहे, जसा विलासराव देशमुखांचा आहे, जसं वसंतदादांचा आहे, शंकरराव चव्हाणांचा होता। हे काही मोजके नेते आहेत जे महाराष्ट्राचं विजन ठेवून काम करत होते, त्यातील प्रमुख वाटासुद्धा हा पवार साहेबांचा आहे। उद्या सीएम बरोबर विकासाच्या बाबतीत गेले असतील तर निश्चित त्यांचं स्वागत करायला पाहिजे, आणि OBC आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा काही तोडगा निघावा ही त्यांची भूमिका आहे। विनाकारण वाद लावलाय सरकारने आणि बोर्ड विरोधकाकडे दाखवत आहे, भांडणं लावलेत, एकाचं नेतृत्व OBCचा एक पक्ष करतो, मराठ्याचा दुसरं पक्ष करायला गेला, हेही गेलं आणि तेही गेलं, तेलही गेलं आणि तुपही गेलं, हाती धुपाटणं आलं, त्यामुळं आता तडफडत आहे। आता यांना ते आमच्याकडे धूप देतात ना, धूप टाकून धुवा, हां धूर सोडतात, आता यांना धूर यांच्या अंगावर सोडायची पाळी आलेली आहे, म्हणून ते तडफडत आहे। हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।